नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. उद्धव ठाकरे गटाला लागलेली गळती सुरूच असून पनवेल तालुक्यातील आणि उरण विधानसभा मतदारसंघातील बारवई येथील अनेक कार्यकर्त्यांनी रविवारी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. आमदार महेश बालदे यांनी या प्रवेशकर्त्यांचे स्वागत केले. बारवई येथे झालेल्या या कार्यक्रमास भाजपचे पनवेल तालुका उपाध्यक्ष प्रवीण खंडागळे, पंचायत समितीचे माजी उपसभापती देवीदास पाटील, गोसुंदे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष विनाश काताडे, केळवणे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष मंगेश वाकडीकर, पोयनचे पंचायत समिती विभागीय अध्यक्ष प्रवीण ठाकूर, सावळे ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील माळी, ज्ञानेश्वर सुर्वे, महादेव कांबळे, तेजस पाटील, रोशन पाटील, सुनील दळवी, सुनील चौहान, मंगेश लबडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे गटातून मयूर धावारे, अक्षय बाबरे, रुपेश बाबरे, प्रणय बाबरे, विकी खंडागळे, राहुल बाबरे, आशिष बाबरे, संकेत जाधव, केतन पाटील, विजय बाबरे, भालचंद्र बाबरे, प्रमोद धावरे, संतोष बाबरे, नरेश बाबरे, हनुमंत धावरे, विष्णू पवार यांनी विकासाचे कमळ हाती घेतले. या सर्वांचे आमदार महेश बालदे आणि सहकाऱ्यांनी भाजपमध्ये स्वागत केले. सारसईमध्ये माठभुवनवाडीलगत असलेल्या डोंगराला तडे जात असल्याची बाब येथील ग्रामस्थांनी माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर खरत आणि आमदार महेश बालदे यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी आमदार महेश बालदे यांनी तात्काळ दखल घेत ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. यानंतर दुसऱ्याच दिवशी ज्ञानेश्वर खरत यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन डोंगरावर चढून नैसर्गिक पडलेल्या भेगांची पाहणी केली. लगेचच जवळच असलेल्या कर्नाळा गार्मेंटच्या रिकाम्या इमारतींमध्ये सुव्यवस्था करून सारसई माठभुवन आदिवासीतील सर्व कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आले. यानंतर आमदार महेश बालदे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह या आदिवासी बांधवांना भेट दिली, त्यांच्याशी संवाद साधला. सारसई माठभुवन परिसरातच वैतागवाडी येथे त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे असे वाडीतील ग्रामस्थांनी म्हणणे आहे. परंतु काही जागा वन खात्याच्या तर काही जागा या सरकारच्या अखत्यारीत आहेत, त्यामुळे या जागांचा सर्वे करून तेथे योग्य सुविधायुक्त पुनर्वसन करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन आमदार महेश बालदे यांनी दिले. इरशाळवाडी येथील दुर्घटनेनंतर प्रशासनही सावध झाले आहे आणि प्रत्येक तालुक्यातील दरडप्रवण भागाचा अहवाल घेऊन त्वरित लोकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. त्याअंतर्गत पेण तालुक्यातील 10 ते 12 गावातील मिळून 77 कुटुंबातील 518 दरडग्रस्तांचे स्थलांतरण त्या गावातील शाळेत तसेच मराठा समाज हॉलमध्ये करण्यात आले असून प्रशासनाने त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली आहे. गेल्या आठवड्याभर पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चांदेपट्टी या डोंगरावर असणाऱ्या गावात जमिनीला भेगा पडल्या, त्यामुळे तेथे दरड कोसळण्याचा धोका लक्षात घेऊन प्रशासनाने या भागातील एकूण 23 कुटुंबियांच्या 35 नागरिकांचे स्थलांतर केले आहे. महलमिया चांदेपट्टी भागातील डोंगराळ भागातील कुटुंबियांचे पेण प्रशासनाने शहराकडे स्थलांतर केले आहे. इरशाळवाडीतील दुर्घटनेनंतर रायगड जिल्ह्यातील सर्व दुर्गम वाड्या वस्तींवर जाण्याचे रस्ते बांधण्यात येणार आहेत. केवळ आदिवासी वाड्याच नव्हे तर धनगरवाड्या, दलित वस्ती असतील तरी तेथेही रस्ते बांधले जाणार असून त्यासाठी 11 कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे, अशी माहिती रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी रविवारी दिली. रायगड जिल्हा नियोजन समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. खालापूर तालुक्यातील दुर्घटनाग्रस्त इरशाळवाडीचे पुनर्वसन सिडकोमार्फत करण्यात येणार आहे. 6 महिन्यात हे पुनर्वसन केले जाईल. त्याचबरोबर जिल्ह्यातील 20 अतिधोकादायक गावांचे पुनर्वसन करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात येत आहे असे पालकमंत्री उदय सामंत यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच सिनोबेल कंपनीसाठी अलिबाग तालुक्यातील 350 एकर जागा हस्तांतरित करण्यात आली आहे. 20,000 कोटींचा पेपर उद्योग येथे सुरू होणार आहे. याशिवाय माणगाव येथे लेदर क्लस्टर उभारणीला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या ठिकाणी तैवानच्या या धर्तीवर चर्मोद्योग उभे राहणार आहेत. बल्क ट्रक्स पार्कसाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे अशी माहितीही दिली. गेले अनेक दिवस संततधार बरसणाऱ्या पावसाने आता विश्रांती घेतली आहे, त्यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पावसामुळे विस्कळीत झालेले जनजीवन पूर्वपदावर आले आहे. तसेच खोळंबलेली शेतीची कामे पुन्हा सुरू झाली आहेत. पावसाच्या पाण्याने शेते तुडुंब भरली होती, त्यामुळे लावणीची कामे करणे शक्य नव्हते. पाऊस थांबल्याने शेतातील पाणी कमी होत असून शेतकरी पुन्हा भात लागवडीच्या कामात गुंतले आहेत. आधीच पाऊस उशिरा सुरू झाल्याने रोपांची उगवण उशिरा झाली होती, त्यामुळे भात लागवडीलाही उशीर झाला. लावण्या सुरू होताच पावसाने जोर धरला, मात्र
मुसळधार पावसाने लावण्या खोळंबल्या होत्या. पावसाने विश्रांती घेतल्याने लावणीच्या कामाची लगबग पुन्हा सुरू झाली असून ही कामे लवकरात लवकर आटोपण्याकडे शेतकऱ्यांचा कल आहे. जिल्ह्यात साधारणपणे 1,00,000 हेक्टर क्षेत्रावर भाताची लागवड केली जाते. यंदा आत्तापर्यंत लावणीची 40% कामे पूर्ण झाली आहेत. दुसरीकडे पावसामुळे जिल्ह्यातील शाळा देखील अनेक दिवस बंद होत्या. मात्र पावसाने विश्रांती घेतल्याने आजपासून शाळा नियमितपणे सुरू होणार आहेत. कोकण आपत्ती सौम्यीकरण प्रकल्प अंतर्गत रायगड जिल्ह्यासाठी 1,010 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये धूप प्रतिबंधक बंधारे, दरड प्रतिबंधक कामे, बहुउद्देशीय निवारा केंद्र, भूमिगत विद्युत वाहिनी इत्यादी कामे प्रस्तावित करण्यात आल्याची माहिती रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी रविवारी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत दिली. जिल्हा नियोजन समिती सभागृहात पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार प्रशांत ठाकूर, रविशेठ पाटील, जयंत पाटील, भरत गोगावले, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे, अनिकेत तटकरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी डॉ योगेश म्हसे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ भारत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, पनवेल महापालिकेचे आयुक्त गणेश देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी जयसिंग मेहत्रे यांच्यासह शासकीय विभागांचे आणि कार्यालयांचे प्रमुख उपस्थित होते. पेण स्थानकातून भालगावासाठी जाणारी एसटी वडाव कानोबा रस्त्यावर दुसऱ्या वाहनास साईड देताना कलंडली. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. पेण स्थानकातून दुपारी 1:30 सुमारास बसचालक CS अंबोरे आणि वाहक सचिन पाशिलकर हे पेण ते भाल येथे जात असताना वडाव ते कानोबा रस्ता दरम्यान समोरून येणाऱ्या वाहनास साईड देताना चालकाने बस एका बाजूला घेतल्याने बस खचलेल्या साईड पट्टीवर एका बाजूला कलंडली. यावेळी चालकाने आणि वाहकाने प्रसंगावधान दाखवून बसमधील प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढले. दरम्यान ग्रामीण भागातील रस्ते आणि ठिकाणी अरुंद असल्यामुळे आणि पाईपलाईन टाकण्यासाठी केबल टाकण्यासाठी रस्त्याच्या बाजूला खोदकाम केले जाते, व्यवस्थितरित्या भराव केला जात नाही, त्यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी साईड पट्ट्या खचल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे वाहन चालक राजू झांबरे यांचा वाढदिवस रविवारी साजरा झाला. वाढदिवसानिमित्त त्यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्यावेळी राजू झांबरे यांना पुष्पगुच्छ देऊन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अमित जाधव आणि संजय कोळी उपस्थित होते. अतिवृष्टी आणि खवळलेल्या समुद्रामुळे मागील अनेक दिवसांपासून बंद असलेली उरण ते मुंबई दरम्यानची जलसेवा सुरू झाली आहे. त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून समुद्रात जलवाहतुकीसाठी धोक्याचा इशारा देणारा 3 नंबरचा बावटा लावण्यात आला होता. 2 दिवसांपासून पावसाने उसंत घेतली आहे. त्यामुळे दुपारी 2 वाजता मुंबईच्या भाऊच्या धक्क्यावरून पहिली बोट सोडण्यात आली. त्यानंतर 3 वाजल्यापासून मोरा बंदरातून प्रवासी बोटी दर तासाला नियमित करण्यात आले आहेत. हवामान विभागाने समुद्रातील जलवाहतुकीसाठी धोक्याचा इशारा देणारा बावटा उतरवल्याने मुंबई मोरा जलसेवा सुरू केल्याची माहिती मोरा बंदराचे अधिकारी नितीन कोळी यांनी दिली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधतात. त्यानुसार त्यांच्या या कार्यक्रमाचे 103वा कार्यक्रम रविवारी झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा यांच्या या मन की बातचा कार्यक्रम आमदार प्रशांत ठाकूर यांनी शंकर भगत यांच्या घरी अनुभवला. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष परशुराम म्हात्रे, श्रीवर्धन तालुकाध्यक्ष प्रशांत शिंदे यांच्यासह रोशनी ठाकूर, शंकर भगत, समीर राणे उपस्थित होते. महाराष्ट्राचा स्टार कुस्तीपटू 3 वेळा महाराष्ट्र केसरी विजेता आणि अप्पर पोलीस अधीक्षक विजय नथ्थू चौधरीने भारतासाठी सोनेरी कामगिरी केली. कॅनडाच्या विनीपेग येथे झालेल्या जागतिक पोलीस अँड फायर गेम्समध्ये कुस्ती या खेळात
कॅनडाच्या गतविजेत्या जेसी साहोताचा पराभव करत त्याने भारताचे नाव उंचावत जगजेतेपद काबीज केले आहे. जागतिक पोलीस अँड फायर गेम्स हे जागतिक स्तरावर पोलीस दलासाठी ऑलिम्पिक मानले जाते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत चौधरीने उपांत्य फेरीत त्याचा सामना गतविजेता आणि संभाव्य विजेता जेसी साहोताशी झाला. त्याने अटीतटीच्या सामन्यात साहोताचा 11-8 अशा फरकाने पराभव करत अंतिम फेरी गाठली. अंतिम सामन्यात त्याने अमेरिकेच्या जे हेलिंगवर 10 गुणांची मोठी आघाडी घेत अंतिम सामना 11-1 जिंकत भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. जळगावच्या चाळीसगाव जिल्ह्यातील सायगाव बागली या गावाचा विजय चौधरी हा महाराष्ट्रातील पुणे विभागाच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. जागतिक चॅम्पियनशिपमध्ये देशासाठी सुवर्णपदक जिंकून तो भारताचा नवीन रेसलिंग सेन्सेशनल बनला आहे. ठाणे नाशिक महामार्गावर पडघ्यापर्यंत वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी 8 पदरी रस्त्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच लहान वाहनांना रस्ता मिळावा यासाठी अवजड वाहने डाव्या बाजूने चालवण्यासंदर्भात सूचना देण्याचे निर्देश दिले असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तसेच या मार्गावरील खड्डे तातडीने मास्टिकने भरण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्गावरील खारेगाव ते पडघा खडवली फाटा या रस्त्याची पाहणी केली. या रस्त्यावरील वाहतूक कोंडी होण्याची कारणे पाहण्यासाठी तसेच रस्त्यावरील खड्ड्यांसंदर्भात यापूर्वी मंत्रालयात बैठक घेण्यात आली होती. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत किंवा वाहतूक कोंडी होत आहे अशा सर्व ठिकाणी खड्डे तात्काळ मास्टिक पद्धतीने बुजवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या असल्याचे सांगितले. यावेळी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार शांताराम मोरे, प्रकाश पाटील, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार, MSRDAचे सहव्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड, ठाण्याचे पोलीस आयुक्त जयजीत सिंह यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. संभाजी उर्फ मनोहर भिडे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर राज्यभर तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. यावर भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत कुठल्याही परिस्थितीत महात्मा गांधी यांचा अपमान सहन केला जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. तसेच भिडेंच्या वक्तव्यासंदर्भात राज्य सरकार उचित कारवाई करेल असेही सांगितले आहे. याबाबत ते म्हणाले की संभाजी भिडेंनी महात्मा गांधींबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर काँग्रेसचे लोक रस्त्यावर उतरतायत, पण राहुल गांधी जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांवर अतिशय गलिच्छ बोलतात त्याचाही त्यांनी निषेध केला पाहिजे, मात्र त्यावेळी ते मिंधे होतात. म्हणून कुठल्याही परिस्थितीत महात्मा गांधींचा अपमान सहन केला जाणार नाही. महात्मा गांधी असो वा स्वातंत्र्यवीर सावरकर असो कुणाच्याही विरुद्ध बोललेले आम्ही खपवून घेणार नाही असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी ठणकावून सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमात बोलताना शहीदांच्या सन्मानात माझी माती माझा देश अभियान सुरू करण्याची घोषणा केली. देशातील कला संस्कृती यांचा उल्लेख करून पंतप्रधान मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक चित्राचाही उल्लेख यावेळी केला. यावेळी पंतप्रधान मोदी म्हणाले की देशात सध्या अमृत महोत्सवाची चर्चा आहे. 15 ऑगस्ट जवळ येत आहे. शहीद वीर आणि वीरांगनांना सन्मान देण्यासाठी माझी माती माझा देश अभियान सुरू केले जाईल. या अभियानातून देशभर शहीदांना नमन केले जाईल, त्यांचे स्मरण केले जाईल. देशातील लाखो ग्रामपंचायतींमध्ये विशेष शिलालेख स्थापन केले जातील. गेल्या वर्षी स्वातंत्र्यदिनी हर घर तिरंगा अभियानात संपूर्ण देश एकत्र आला, त्याच पद्धतीने यावर्षी देखील प्रत्येक घरावर तिरंगा फडकला पाहिजे. हे अभियान आणि ही परंपरा सातत्याने पुढे घेऊन गेले पाहिजे असे आवाहन पंतप्रधान मोदींनी केले.